आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023 वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत। स्थळ आरपीडी हायस्कूल सावंतवाडी सिंधुदुर्ग। स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62। स्थानिक स्वराज्य संस्थांतील निवडणुका लांबणीवरती पडल्या आहेत। या संदर्भातील याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे। यावरती शासनानं या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात असं आपलं म्हणणं दिलं आहे, परंतु याचा निकाल न लागल्यामुळे या निवडणुका घेता येत नाहीत। लवकरात या निवडणुका घेतल्या जातील असंही राहुल नार्वेकर म्हणालेत। मला काय तसं अजून तरी काय असं वाटत नाही। महाराष्ट्र विधानसभेला अजून जवळजवळ एक संपूर्ण वर्ष आहे आणि त्यामुळे निश्चितपणे टर्म संपेल। संस्थेच्या निवडणुका संदर्भात सर्वोच्च न्यायालयात एक याचिका प्रलंबित आहे आणि शासनाने पण अनेक वेळा या याचिकेच्या दरम्यान कोर्टात हीच भूमिका मांडली आहे की या निवडणुका लवकरात लवकर घेणं अपेक्षित आहे, परंतु कायदेशीर पेच प्रसंग असल्यामुळे या निवडणुका सध्या स्थितीत घेता येत नाहीयेत। पण सरकारतर्फे मी जी माहिती गोळा केली आहे, सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे की आपण ह्या याचिकेत यश प्राप्त करून लवकरात लवकर स्थानिक लोकल सेल्फ गव्हर्नमेंट बॉडीजच्या निवडणुका घ्यावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।